अथवा माझे जे मी पण तेची स्वये तू होऊनी आपण घेई सुख दुःखाचे भोगते पण नको विवंचन मज त्याचे जय जयाजी पूर्ण कामा जडो तुझी आठाई प्रेमा मन हे चंचल मंगल धामा पावो उपरमा तव पायी तुझ वाचून तुझा कोण सांगेल आम्हास हितवचन करील आमुचे दुःख निरसन समाधान मनाचे दैव शिरडीचे म्हणून झाले बाबा तेथे आगमन आपुले पुढे तेथेच वास्तव्य केले क्षेत्रत्व आणिले त्या स्थाना धन्य शिरडीचे सुकृत की हा साई कृपावंत करी या स्थळा भाग्यवंत अलंकृत निज वास्तव्ये तूची माझा चेतविता तूची माझा वाचा चाळिता तैमी कोण तव गुणगाता करता करविता तू एक तुझा नित्य समागम हाची आमा आगम निगम तुझे नित्य चरित्र श्रवण हेचि पारायण आमुते अनिमेष तुझे नामावर्तन हेचि आमा कथा कीर्तन हेचि आमुचे नित्यानुसंधान हेचि समाधान आम्हाते न लगे आम्हा ऐसे सुख जेणे होऊ भजन विन्मुख याहूनी अधः पतनते अधिक परमार्थ बाधक काय असे आनंदाश्रु उष्ण जीवन करू तेणे चरण क्षालन शुद्ध प्रेम चंदन चर्चन करवू परिधान सच्छ्रद्धा हे अंतरंग पूजा विधान बाह्योपचार पूजे हून येणे तुझ सुप्रसन्न सुख संपन्न करू की सात्विक अष्टभाव कमल अष्टदल अतीव निर्मल मन करूनी एकाग्र अविकल वाहू निज फल संपादू लावू भावार्थ बुका भाळा बांधू दृढ भक्तीची मेखळा वाहू पादांगुष्ठी गळा भोगू सोहळा अलोलिक प्रीतिरत्नालंकार मंडण करू सर्वस्व निंबलोण करू पंचप्राण चामरांदोलन ताप निवारण तन्मय छत्रे समर्पू ऐसी स्वानंद पूजा अष्टांग गंध अर्गजा ऐसे आमी आमुचा काजा साई राजा पूजू तुझ अभीप्सितार्थ सिद्ध्यर्थ स्मरू नित्य साई समर्थ याच मंत्रे साधू परमार्थ होऊ कृतार्थ निजनिष्ठा पूर्वील अध्यायी कथन साई समर्थ दयाघन साधावयास निज भक्त कल्याण कैसे शिक्षण देतते आता ये अध्यायी निरूपण भक्ता स्वगुरुपदी स्थापन कवणे परी करीत जाण कथा विंदान ते परिसा गताध्यायांती निदर्शित भक्त पंत कथामृत श्रोता परिसिजे दत्तचित्त तत्व निश्चित भावया कैसे कैसे अनुभव दाविले कैसे नेत्री निष्ठांजन सुदिले कैसे स्वगुरुपदी अढळ केले मन निवाले कैसे नी एकदा एक बहुत श्रमे भक्त एक पंत नामे गेले शिरडीस मित्र समागमे दर्शन कामे साईंचा ते पूर्वील अनुग्रहित होते निज गुरुपदी स्थित शिरडीस जा